सिंधुदुर्गचा कणखर, डॅशिंग, अभ्यासू, सर्वांनाच हवाहवासा वाटणारा, युवकांचं प्रेरणास्थान असणारा नेता संदेश पारकर यांचा वाढदिवस. सत्ता असो किंवा नसो, गेली 4.5 दशकं सिंधुदुर्गच्या राजकारणात सदैव अढळस्थानी राहिलेला हा नेता 2018 मध्ये ज्या कणकवली शहरात धक्कादायक पराभव स्वीकारावा लागला, याच कणकवली शहराच्या नगराध्यक्षपदी 2025 मध्ये पुन्हा विराजमान होण्याची किमया करणारा हा नेता. 90च्या दशकात नारायण राणेंच्या अरेला कार्य करणारा नेता म्हणजे संदेश पारकर. आज संदेश पारकर यांच्या वाढदिवसानिमित्त 35 वर्षांच्या संघर्षमय राजकीय वाटचालीवर टाकलेला हा दृष्टिक्षेप. 1990चं ते दशक आठवा. तत्कालीन शिवसेनेचे नेते नारायण राणेंची सिंधुदुर्गच्या राजकारणात नुकतीच एंट्री झाली होती. याच वेळी कणकवली शहरामध्ये नुकतेच महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केलेला ऐन 20शीतलाच एक नेता उदयास येत होता. त्याचं नाव होतं संदेश पारकर. नारायण राणेंच्या आक्रमक राजकीय बाबींना तेवढ्याच हिमतीनं उत्तर देणारा संदेशभाई जिल्हावासियांनी पाहिलाय. तेव्हापासून त्या आजतागायत राजकीय जीवनात चढ उतार आले तरीही न डगमगता मार्गक्रमण करणारा, जनता, कार्यकर्ते, सर्वसामान्य नागरिकांविषयी नेहमीच आपुलकी ठेवणारा हा नेता. याच कारणामुळे कणकवली वासियांनी संदेशभाईंना अगदी भाजप सारख्या बलाढ्य पक्षाविरोधात नगराध्यक्षपदी बसवलं. 1992चं ते साल. संदेश पारकरांच्या रूपानं ऐन 20शीतील नेतृत्व कणकवली वासियांना भावलं अन संदेश पारकर कणकवलीचे सरपंच बनले. नारायण राणेंच्या बालेकिल्ल्यात तब्बल 10 वर्ष ते कणकवलीचे सरपंच होते. या काळात त्यांनी केलेली विकास कामं आजही त्यांच्या दूरदृष्टीची साक्ष देतात. एप्रिल 2003 मध्ये नगरपंचायतीची पहिली निवडणूक झाली. माजी मुख्यमंत्री, तत्कालीन विधानसभा विरोधी पक्षनेते नारायण राणे यांनी या निवडणुकीत मोठी ताकद उभी केली होती. मात्र तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कार्यरत असलेल्या संदेश पारकर यांनी नारायण राणेंच्या तत्कालीन शिवसेनेवर एकतर्फी मात करत कणकवलीचे नगराध्यक्षपद पटकावलं. तो काळ नारायण राणेंच्या झंझावाताचा होता. मात्र राणेंच्या शिवसेनेला अंगावर घेण्याचं काम त्यावेळी कोणी केलं असेल तर ते एकच नाव समोर येतं, ते म्हणजे संदेश पारकर. कार्यकर्त्यांना धीर देण्याचं, त्यांचं मनोबल उंचावण्याचं काम संदेश पारकर यांनी केलं. याच कारणामुळे एकीकडे संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा काबीज करणाऱ्या नारायण राणेंना कणकवली शहराची सत्ता मिळवण्यासाठी मात्र 18 वर्ष वाट पाहावी लागली होती. संदेश पारकर एक झुंजार आंदोलक आहे. जिल्हाभरातील विविध समस्यांविषयी ते नेहमीच आंदोलनं करीत राहिले. अगदी अंगावर केसेस घ्यायलाही ते बिचकले नाहीत. महामार्ग चौपदरीकरण झाल्यानंतर टोलमाफीच्या मुद्द्यावर संदेश पारकरांनी केलेली आंदोलनं लक्षवेधी ठरली आहे. सोबतच आंबा, काजू बागायतदारांना नुकसान भरपाई मिळावी यासाठीही त्यांनी नेहमीच प्रयत्न ठेवले होते. म्हणूनच संदेश पारकरांसारखा झुंजार आंदोलक अगदीच दुर्मिळ असतो. संदेश पारकर आणि कणकवली शहर हे अनोखं आणि खास समीकरण आहे असं म्हटल्यास वावगं ठरू नये. संदेश पारकर हा प्रत्येक कणकवली वासियांना आपला फॅमिली मेंबर वाटतो. शहरातील कोणत्याही नागरिकाला काही समस्या असेल तर तो तडक संदेश पारकरांचं घर गाठतो. याच कारणामुळे दररोज भल्या सकाळपासूनच संदेश पारकरांच्या निवासस्थानी नागरिकांची गर्दी असते. हा गर्दीचा सिलसिला अगदी रात्रीपर्यंत सुरू असतो. संदेश पारकरांचा कणकवली शहरात पराभव होऊ शकतो याच्यावर कुणीच विश्वास ठेवला नसता. पण दुर्दैवानं ही बाब 2018च्या नगरपंचायत निवडणुकीत घडली. मात्र कणकवलीकरांनी चुकीची दुरुस्ती करायला फारसा वेळ घेतला नाही. 2025 मध्ये झालेल्या नगरपंचायत निवडणुकीत कणकवलीकरांनी पुन्हा एकदा संदेश पारकरांना नगराध्यक्षपदी बसवलं. विशेष म्हणजे ज्या समीर नलावडेंकडून पराभव झाला त्याच समीर नलावडेंचा पराभव करत पारकर नगराध्यक्ष बनले. संदेश पारकर यांची जिल्हाभरातील फॅन फॉलोईंग लाजवाब आहे. नारायण राणे वगळले तर जिल्ह्यातील प्रत्येक गावात स्वतःचे कार्यकर्ते असणारा एकच नेता तो म्हणजे संदेश पारकर. आमदारकीनं संदेश पारकरांना नेहमीच हुलकावणी दिली असली तरी आता नगराध्यक्षपदी विराजमान झाल्यानंतर पारकरांचे जिल्हाभरातील कार्यकर्तेही उत्साहित असून पुन्हा एकदा नव्या जोमानं कामाला लागले. त्यामुळे संदेश पारकर येत्या काळात आमदार, खासदार अशा महत्त्वपूर्ण पदावर दिसतील अशी अपेक्षा संदेश प्रेमी व्यक्त करतात. पद असो वा नसो, संदेश पारकर नेहमीच सर्वसामान्यांसाठी कार्यरत असतात.
आता तर कणकवलीचे नगराध्यक्ष या नात्यानं संदेश पारकरांनी कणकवली शहराच्या विकासाची सुरू केलेली घौडदौड लक्षणीय आहे. संदेश पारकरांचं नेतृत्व यापुढेही बहरत राहू दे, त्यांच्या माध्यमातून जिल्ह्यात विकास गंगा वाहू दे, याच वाढदिनी शुभेच्छा.